मित्रहो, मी सौरभ थुलकर आमच्या चॅनलमध्ये व समाजशास्त्र व्याख्यान मालिकेमध्ये आपले खूप खूप स्वागत करतो. या सिरीजच्या लेक्चर 1 आणि लेक्चर 2 मध्ये आपण स्क्रीनवर दिसत असलेले टॉपिक्स डिटेलमध्ये समजून घेतलेले आहेत. आता आपण लेक्चर 3 मध्ये विज्ञानाची वैशिष्ट्ये व समाजशास्त्र यांची तुलना, समाजशास्त्र एक विज्ञान, समाजशास्त्र विज्ञान असल्यावर आलेले आक्षेप हे टॉपिक्स डिटेलमध्ये समजून घेणार आहोत. मित्रहो, लेखी परीक्षा असो, इंटरव्ह्यू असो, वायवा असो, त्यामध्ये समाजशास्त्र हे विज्ञान आहे का, किंवा याच प्रश्नाला वेगळ्या पद्धतीने हमखास विचारले जाते. त्यामुळे हे सर्व टॉपिक्स खूप महत्त्वाचे आहेत. तर मित्रहो, नेचर म्हणजे स्वभाव. जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीच्या स्वभावाबद्दल बोलतो तेव्हा आपण त्या व्यक्तीची वागणूक बघतो. तो कसा बोलतो, इतरांना कशी वागणूक देतो ते बघतो. परंतु जेव्हा आपण एखाद्या विषयाच्या प्रकृतीबद्दल बोलतो, म्हणजे नेचरबद्दल बोलतो, तेव्हा आपण त्या विषयाची अध्ययन करण्याची पद्धती कशी आहे हे बघतो. म्हणजे त्या विषयाची अध्ययन करण्याची पद्धत वैज्ञानिक आहे किंवा नाही हे बघतो. वी सी वेदर दॅट सब्जेक्ट इज युजिंग सायंटिफिक मेथडॉलॉजीज ऑर नॉट. त्यामुळे आपल्याला समाजशास्त्र या विषयाची प्रकृती जाणून घ्यायची असेल तर आपल्याला समाजशास्त्र या विषयाची अध्ययन पद्धती वैज्ञानिक आहे की नाही हे तपासून बघावं लागेल. जर समाजशास्त्र या विषयाची अध्ययन पद्धती वैज्ञानिक आहे तर समाजशास्त्राची प्रकृती वैज्ञानिक आहे आणि समाजशास्त्र एक विज्ञान आहे हे स्पष्ट होईल. पण जर समाजशास्त्र या विषयाची अध्ययन पद्धती वैज्ञानिक नसेल तर समाजशास्त्राची प्रकृती वैज्ञानिक म्हणता येणार नाही आणि समाजशास्त्राला सुद्धा विज्ञान म्हणता येणार नाही. तर मित्रो, समाजशास्त्र विज्ञान आहे का? मित्रो, हे समजून घेण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला विज्ञान म्हणजे काय हे समजावे लागेल. विज्ञानाची 7 प्रमुख वैशिष्ट्ये आहेत. ती वैशिष्ट्ये मी तुम्हाला सांगतो. वैज्ञानिक प्रक्रियेचा उपयोग, निरीक्षण करून तथ्यांचं संकलन, वर्गीकरण व विश्लेषण, काय आहे याचं विज्ञान, कारण परिणाम संबंधांची व्याख्या, नियमाची निर्मिती आणि पुनःपरीक्षण, भविष्यवाणी करण्याची क्षमता. कुठल्याही विषयामध्ये जर ही 7 वैशिष्ट्ये असली तर त्या विषयाला विज्ञान म्हणता येते. त्यामुळे समाजशास्त्र हे विज्ञान आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी आपण विज्ञानाच्या या प्रत्येक वैशिष्ट्याची तुलना समाजशास्त्र या विषयाची करू. आणि जर या कसोटीमध्ये समाजशास्त्र खरे उतरले तर समाजशास्त्र या विषयाला आपण विज्ञान म्हणू शकू, अन्यथा समाजशास्त्र या विषयाला विज्ञान म्हणता येणार नाही. तर आता सगळ्यात पहिले आपण बघूया विज्ञानाचं पहिलं वैशिष्ट्य. ते आहे अध्ययन करताना वैज्ञानिक प्रक्रियेचा उपयोग, म्हणजे सायंटिफिक टेक्निक्स याचा वापर. आता मित्रो, कुठलाही विज्ञान अध्ययन करण्यासाठी किंवा संशोधन करण्यासाठी वैज्ञानिक प्रक्रियेचा उपयोग करत असतो, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आता आपण समाजशास्त्राला या मुद्द्यावर पडताळून बघूया. मित्रो, समाजशास्त्रामध्ये पण कुठलंही अध्ययन हे काल्पनिक नसतं. समाजशास्त्रामध्येही वैज्ञानिक पद्धतीनेच सामाजिक तथ्यांचं संकलन केलं जातं. समाजशास्त्रामध्ये प्रामुख्याने वापरल्या जाणाऱ्या वैज्ञानिक प्रक्रिया म्हणजे निरीक्षण पद्धत आहे, ऑब्झर्वेशन मेथड, क्वेश्चन अँड आन्सर मेथड आहे, प्रश्नावली पद्धत, त्यानंतर अनुसूची पद्धत आहे, शेड्यूल मेथड, त्यानंतर समाजमिती पद्धत आहे, सोशिओमेट्री मेथड, त्यानंतर सामाजिक सर्वेक्षण मेथड आहे म्हणजे सर्वे मेथड. या सगळ्या आपण एका प्रकारे सायंटिफिक टेक्निक्स म्हणू शकू, म्हणजे वैज्ञानिक प्रक्रिया म्हणू शकू. या वैज्ञानिक प्रक्रियेच्या आधारेच समाजशास्त्रामध्ये पण आपण निरीक्षण करतो, संकलन करतो, वर्गीकरण करतो, विश्लेषण करतो आणि निष्कर्ष काढतो. त्यामुळे पहिल्या कसोटीमध्ये समाजशास्त्र खरा उतरला आहे आणि समाजशास्त्र सुद्धा वैज्ञानिक प्रक्रियेचा, सायंटिफिक टेक्निक्सचा वापर करतो हे सिद्ध झाले आहे. त्यामुळे या मापदंडानुसार समाजशास्त्र हे विज्ञान आहे. आता आपण विज्ञानाच्या पुढच्या वैशिष्ट्याकडे जाऊया. विज्ञानाचं दुसरं वैशिष्ट्य आहे निरीक्षण करून तथ्यांचं संकलन करणे. मित्र, कुठलीही सामाजिक घटना असो, मग ती भिक्षावृत्ती असो, आत्महत्या असो, कौटुंबिक हिस्सा असो, लैंगिक असमानता असो, समाजशास्त्रामधला जो संशोधक असतो तो प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन सर्वप्रथम तथ्यांचं निरीक्षण व संकलन करतो.
ज्याप्रमाणे नैसर्गिक विज्ञानामध्ये आपण लॅबोरेटरीमध्ये तथ्यांचं निरीक्षण करत असतो, त्याप्रमाणे समाजशास्त्रामध्ये आपण घटनास्थळावर जाऊन, प्रत्यक्ष घटनास्थळावर जाऊन तथ्यांचं निरीक्षण आणि संकलन करत असतो. त्यामुळे दुसरं वैशिष्ट्य पण समाजशास्त्राला लागू होत आहे आणि त्यामुळे या मापदंडानुसार पण आपण समाजशास्त्राला विज्ञान म्हणू शकतो. आता आपण बघूया विज्ञानाचं तिसरं वैशिष्ट्य, तथ्यांचं वर्गीकरण आणि विश्लेषण. विज्ञान जे आहे, तथ्यांचं जर निष्कर्ष काढत असताना तथ्यांचं वर्गीकरण आणि विश्लेषण जर आपण करत असो तर त्याला आपण विज्ञान म्हणतो. आता समाजशास्त्राला या कसोटीमध्ये आपण ठेवून बघूया. समाजशास्त्रामध्ये एखाद्या सामाजिक घटनेचा अभ्यास करण्यासाठी आपण प्रत्यक्ष घटनास्थळावर जातो, तथ्यांचं निरीक्षण करतो व संकलन करतो. पुढे आपण तथ्यांना त्यांचे गुण आणि विशेषतेनुसार वर्गीकृत करतो. उदाहरणार्थ जसं आय म्हणजे इन्कम बेसिसवर आपण त्याला क्लासिफाईड करू. शिक्षणाच्या आधारावर, निवास क्षेत्राच्या आधारावर आपण संपूर्ण तथ्यांना वर्गीकृत करतो, म्हणजे क्लासिफाईड करतो. त्यामुळे काय होतं, आपल्याला विश्लेषण करताना सोयीस्कर जातं आणि सोपी जातं. तर विज्ञानाचं तिसरं वैशिष्ट्य सुद्धा समाजशास्त्राला लागू होत असल्यामुळे समाजशास्त्राला विज्ञान म्हणता येईल. आता आपण बघूया विज्ञानाचं चौथं वैशिष्ट्य, काय आहे याचं अध्ययन. मित्र, कुठलंही विज्ञान काय व्हायला पाहिजे, काय चांगलं आहे, काय वाईट आहे अशा आदर्शात्मक गोष्टी बोलत नाही. उलट काय आहे याचं जशाचं तसं विश्लेषण समोर मांडतं. समाजशास्त्र सुद्धा एखाद्या सामाजिक विषयाचं काय आहे याचं विश्लेषण करतं. उदाहरणार्थ समाजशास्त्रामध्ये आपण बेरोजगारीच्या स्तराची स्थिती जशीच्या तशी विश्लेषण करून मांडू. आपण काय असायला हवं, काय नसायला हवं याविषयी जास्त बोलणार, या आदर्शात्मक गोष्टी बोलणार नाही. आज आपली स्थिती ही आहे, आपण हे सांगूया. त्यामुळे आपण हे म्हणूया, चौथं विज्ञानाचं वैशिष्ट्य सुद्धा समाजशास्त्राला लागू होत आहे. आता आपण बघूया विज्ञानाचं पाचवं वैशिष्ट्य, कारण परिणाम संबंधांची व्याख्या म्हणजे कॉज अँड इफेक्ट रिलेशनशिप. मित्र, प्रत्येक क्रियेमागे, प्रत्येक घटनेमागे काहीतरी कारण असतं आणि त्या क्रियेचं, त्या घटनेचं आपल्यावर, आपल्या समाजावर काही परिणाम सुद्धा होत असतात. ज्याप्रमाणे विज्ञान घटनेच्या कारणांचा शोध घेतो आणि कारण परिणाम संबंध मांडतो, त्याचप्रमाणे समाजशास्त्र सुद्धा प्रत्येक सामाजिक घटनेचं कारण शोधतं आणि कारण परिणाम संबंध मांडतो. उदाहरणार्थ समाजशास्त्रामध्ये आपण कुठल्याही घटनेचा अभ्यास करत असो, जसे बाल अपराध असो, आत्महत्या असो, निर्धनता असो, भिक्षावृत्ती असो, हुंडाबळी असो, जर आपण काय आहे च अध्ययन करतो तर आपण समाजशास्त्रामध्ये असं का आहे याचं सुद्धा अध्ययन समाजापुढे मांडतो आणि त्यालाच आपण कारण परिणाम संबंध मांडतो असे म्हणतो. मित्र, आपण इथे बघतोय की विज्ञानाचं पाचवं वैशिष्ट्य सुद्धा समाजशास्त्राला लागू होत आहे. आता आपण पुढे जाऊया विज्ञानाच्या सहाव्या वैशिष्ट्यावर. विज्ञानाचं सहावं वैशिष्ट्य आहे नियमाची निर्मिती तसेच पुनर्परीक्षण. ज्याप्रमाणे नैसर्गिक विज्ञानामध्ये नियमाची निर्मिती केल्या जाते, जसे एखादी वस्तू वरून खाली गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे पडते आहे, हा झाला नैसर्गिक नियम. त्याचप्रमाणे समाजशास्त्र सुद्धा नियम निर्मिती व पुनर्परीक्षण करतो. आता कसं करतो? उदाहरणार्थ जर एखाद्या लहान मुलांचे आई वडील रोजंदारीवर काम करत असतील, दिवसभर बाहेर राहत असतील, लहान मूल एकटं झोपडपट्टी वस्तीमध्ये कुठल्याही देखरेख शिवाय, कुठल्याही सुपरविजन शिवाय राहत असेल, शिवाय ते कधीही शाळेत जात नसेल, तर ते मूल बाल गुन्हेगार बनण्याची प्रवृत्ती अधिक आहे. हा झाला समाजशास्त्रामधला नियम. आणि त्याचमुळे समाजशास्त्र सुद्धा नियम प्रस्थापित करू शकतात, हे आपल्याला इथे कळलेलं आहे. त्यामुळे विज्ञानाचं सहावं वैशिष्ट्य सुद्धा समाजशास्त्राला लागू होत आहे, हे इथे आपण बघतोय. आता आपण शेवटचं विज्ञानाचं वैशिष्ट्य आणि समाजशास्त्र याची तुलना करूया. तर ते सातवं वैशिष्ट्य आहे भविष्यवाणी करण्याची क्षमता. नैसर्गिक विज्ञानाप्रमाणे समाजशास्त्रामध्ये सुद्धा भविष्यवाणी करण्याची क्षमता आहे. आता तुम्ही म्हणाले कसं, तर मी एक साधं उदाहरण देतो. उदाहरण आहे
मतदानाचा कल, इलेक्शन रिझल्ट. समाजशास्त्रामध्ये आपण एखाद्या जिल्ह्याच्या लोकसंख्येचे त्यांच्या शिक्षण, धर्म, नोकरदार, व्यावसायिक, विद्यार्थी इत्यादी प्रमाणे वर्गीकरण करून विश्लेषण केल्यास यावेळी इलेक्शन कोण जिंकेल याची भविष्यवाणी समाजशास्त्रामध्ये आपण करू शकतो. त्यामुळे आपण समाजशास्त्रामध्ये भविष्यवाणी करण्याची क्षमता सुद्धा आहे, हे पण सिद्ध झालं आहे. तर मित्रहो, आपण आता इथे बघितले आहेत विज्ञानाचे 7 वैशिष्ट्ये. त्या वैशिष्ट्यांची तुलना आपण समाजशास्त्र या विषयासोबत केलेली आहे आणि आपण इथे बघितलेलं आहे की प्रत्येक वैशिष्ट्य 7च्या 7ही वैशिष्ट्ये समाजशास्त्राला लागू होत आहेत. त्यामुळे समाजशास्त्रामध्ये वैज्ञानिक प्रक्रियेचा उपयोग होतो. समाजशास्त्रामध्ये निरीक्षण करून तथ्यांचं संकलन केलं जातं. समाजशास्त्रामध्ये वर्गीकरण व विश्लेषण केलं जातं. समाजशास्त्र काय आहे याचा अभ्यास करतो. समाजशास्त्र कारण परिणाम संबंधाची व्याख्या देतो. समाजशास्त्र नियमांची निर्मिती व पुनर्परीक्षण करतो. समाजशास्त्र भविष्यवाणी करण्याची क्षमता ठेवतो. या सगळ्यांमुळे आपल्याला असा निष्कर्ष लावता येईल की समाजशास्त्र हे सुद्धा एक विज्ञान आहे आणि एक सामाजिक विज्ञान आहे आणि त्यामुळेच समाजशास्त्राची प्रकृती वैज्ञानिक आहे. तर मित्रो, याच्यामध्ये अनेक वेळा असे प्रश्न येतात. अनेक लेखी परीक्षांमध्ये BSW असो, BA असो, त्याच्यामध्ये समाजशास्त्र हे विज्ञान कसं आहे या मुद्द्यावर अनेक प्रकारे प्रश्न विचारले जातात आणि या मुद्द्याला जर तुम्ही व्यवस्थितपणे जर अभ्यास केला या मुद्द्याचा तर तुम्हाला प्रत्येक वेळेस या प्रश्नाचं उत्तर अत्यंत चांगल्या पद्धतीने देता येईल. आता मित्रो, प्रत्येक समाजशास्त्र याला विज्ञान याची मान्यता मिळालेली आहे. आता प्रत्येक मान्यता मिळत असताना त्याच्यावर काही आक्षेप असतात, त्याच्यावर काही ऑब्जेक्शन्स सुद्धा असतात. आता याच्यावर समाजशास्त्र विज्ञान आहे याच्यावरही काही शास्त्रज्ञांनी आपली आक्षेप नोंदवली आहेत. तर आपण प्रमुख 4 आक्षेप इथे बघू. पहिला आक्षेप आहे समाजशास्त्राची स्वतःची वेगळी प्रयोगशाळा नाही. दुसरा आक्षेप आहे सामाजिक घटनांची अचूक भविष्यवाणी संभव नाही. तिसरा आक्षेप आहे सामाजिक घटना अत्यंत गुंतागुंतीच्या असतात आणि चौथा आक्षेप आहे सामाजिक घटनांचं मापन करता येत नाही. मित्रांनो, आपण समाजशास्त्राचा इथे अभ्यास करत असताना समाजशास्त्राला मिळालेले हे 4ही आक्षेप पूर्णपणे इथे नाकारतो आहे. समाजशास्त्र हे विज्ञान आहे आणि समाजशास्त्राला मिळालेली ही जी समाजशास्त्राच्या विज्ञान दर्जावर उद्भवलेली ही आक्षेप आहेत ही आपण पूर्णपणे नाकारतो आहे. आणि आता आपण बघूया की प्रत्येक आक्षेप आपण कशा प्रकारे नाकारतोय. तर बघूया पहिला आक्षेप. इथे बोलल्या जात आहे की समाजशास्त्राची स्वतःची वेगळी प्रयोगशाळा नाही. मित्रो, ज्याप्रमाणे मी आधीच सांगितलेलं आहे की समाजशास्त्रामध्ये जो संशोधक असतो, जो अभ्यासक असतो, तो स्वतः घटनास्थळावर जातो, निरीक्षण करतो, तथ्यांचं संकलन करतो. त्यामुळे नैसर्गिक विज्ञानाप्रमाणे जो अभ्यासू असतो तो लॅबोरेटरीमध्ये निरीक्षण करतो, पण आपल्या समाजशास्त्रामध्ये तो घटनास्थळी जाऊन निरीक्षण करतो. त्यामुळे समाजशास्त्राला वेगळ्या विशिष्ट लॅबोरेटरीची गरजच नाही आहे. त्यामुळे हा आक्षेप आपण इथे फेटाळून लावतोय. दुसरा आक्षेप आहे ते बोलतायत की सामाजिक घटनांची अचूक भविष्यवाणी संभव नाही. मित्रो, आता इथे मी एक तुम्हाला सांगतोय की हवामानाचा अंदाज, वेदर फोरकास्ट, याची सुद्धा भविष्यवाणी अचूकपणे करता येत नाही. त्यामुळे समाजशास्त्रामध्ये सुद्धा हा जर अपवाद असेल तर त्याला पण एक विज्ञान म्हणून या अपवादासकट आत्मसात केलं पाहिजे, अशी मागणी अनेक समाजशास्त्रज्ञांनी केली आहे, ज्याच्याशी मी सुद्धा सहमत आहे. मित्रो, तिसरा आक्षेप इथे बोलला जातोय की सामाजिक घटना ह्या अत्यंत गुंतागुंतीच्या असतात. आता याच्यावर मित्रो मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की कुठलीही नवीन गोष्ट सुरुवातीला कठीण वाटते. लहानपणी आपण ABCD शिकत होतो, आपल्याला ABCD फार कठीण वाटत होती. आज आपण सर्व या ABCD मध्ये निपुण झालेलो आहे. मित्रो, समाजशास्त्राचं पण तसंच आहे. समाजशास्त्र इतर सर्व विज्ञानांपेक्षा नवीन आहे आणि म्हणूनच ते गुंतागुंतीचं वाटतं. आता अनेक वैज्ञानिक पद्धती आलेल्या येत आहेत ज्याच्यामुळे समाजशास्त्र समजणं अत्यंत सोपी आणि सोयीस्कर होणार आहे. त्यामुळे हे सुरुवात आहे, त्यामुळे प्रत्येकाला कठीण वाटतंय. त्यामुळे आपण हा आक्षेप सुद्धा फेटाळून लावतोय. मित्रो, इथे चौथा आक्षेप आहे सामाजिक घटनांचं मापन करता येत नाही. मित्रो, समाजशास्त्रामधील समूह, त्यांच्यामधील आंतरसंबंध हे परिवर्तनशील आहेत. ते प्रत्येक घटकेला बदलत असतात. त्यामुळे त्यांचे अचूक मापन करणे अत्यंत कठीण आहे.
परंतु परिवर्तनशील हवामानाचा अंदाज अचूकपणे न करता येणारे विज्ञान मान्य केले गेले, तसेच समाजशास्त्राला सुद्धा विज्ञान म्हणून मान्य केले गेले पाहिजे असे समाजशास्त्रज्ञांचं मत आहे. आणि हे मत पुढे जाऊन एक व्यापक मागणी बनली आणि समाजशास्त्र याला विज्ञान म्हणून मान्यता मिळालेली आहे.